हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत बांगडा फ्राय. यामध्ये ना भरपूर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात, त्यामुळे नक्की तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. चला पाहूया. हे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि ना त्याच्या पोटातली जी घाण असते ती पूर्ण आडवा कट मारून काढून घेतलेली आहे. आता मी त्याच्यावर मीठ टाकते. समुद्री फिश जे असतात ना त्याला थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त टाकायला लागतं, नाही तर त्याच्यामध्ये मुरत नाही. मग ते हिंग घालते मी. हळद घालून घेऊ. या माशांचा आकार थोडासा मोठा आहे, पण मिळाले तर तुम्ही छोटे मासेच निवडा. पण मला हे फ्रेश मिळाले त्यामुळे मी हे आणले. मी हे साधं लाल तिखट घातलेलं आहे आपलं नेहमीचं, आणि हा मालवणी मसाला घालते आहे. मालवणी मसाला पण मी रेडीमेड आणलेला आहे. अजून एक चमचा मी घातला आहे. ही आलं लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट आहे. आणि लिंबू घेऊया पिळून आपण, लिंबाचा रस. साधारण अर्ध्या लिंबाचा रस लागेल इकडे. आणि आता छान सगळीकडे हा मसाला आपण लावून घेणार आहोत. मी ऑलरेडी माशाचे जो वेंडर आहे त्याच्याकडनं कट्स मारून घेतलेले आहेत त्यावर, त्यामुळे ते छान मुरतो तो मसाला. हे बघ, मी आतल्या साईडला पूर्ण तो मसाला मी लावून घेते. आता कोटिंगसाठी आपण काय घेतोय बघूया. इथे मी घेतले तांदळाचं पीठ, रव्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या तांदळाच्या पिठापेक्षा, मीठ आणि मालवणी मसाला हे सगळं मिक्स करून घेऊ आपण छान. आणि आता प्रत्येक फिशला छान कोट करून घेऊया या मिश्रणाने. सगळीकडे ते कोटिंग व्यवस्थित लागलं पाहिजे. थोडंसं प्रेस करून घेऊ. आधी ना सगळे तुम्ही कोट करून घ्या व्यवस्थित फिश, आणि मग तुम्ही फ्राय करायला घ्या. हा दुसरा मासा आहे. तिसरा. आता मी तव्यावर तेल टाकलेलं आहे आणि फिश टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. थोडंसं असं मूव्ह करून टाकलं ना की सगळीकडे ते तेल लागतं ते छान फिशला. आणि हे असं थोडं एक अगदी मिनिटभर त्याला कवर करून घेऊया, कारण मासा ना लवकर फ्राय होतो पटकन. खूप शिजवायचं नाही कुठल्या फिशला. हे बघा, नाही कवर केलं तरी चालतं, पण थोडेसे मोठे असल्यामुळे मी कवर केलं त्याला. आपण पलटी करून घेऊ. ते किती छान फ्राय झाले बघा एका बाजूने. आता ही दुसरी बाजू. साधारण 3-3.5 मिनिटे लागतात बांगडा फ्राय करायला. मस्त छान फ्राय झालेत मासे. आणि फ्राय झाल्यानंतर ना शक्यतो तव्याच्या कडेला असे आपण लावून ठेवूया, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल सगळं त्याचं खाली येऊन जाईल. आणि मग आपण पुढचे फिश टाकणार त्याच्यावर. तोपर्यंत हे अजून खालचा लेअर छान क्रिस्पी होऊन जातो. टाकून घेऊ आपण फिश. गरम गरम भातासोबत अगदी छान लागेल. तुम्ही नक्की करून पहा. हे बघा तयार आहे क्रिस्पी बांगडा फ्राय. नक्की करून पहा फ्रेंड्स. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.